नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवार नगरसभेची विनूतन कामगिरी कार्यरूपात. कारवार नगरसभेच्या वतीन अनेक अभिवृद्धी काम चालीक लावून सार्वजनिकाला प्रशंसे पात्र झाला. कारवार नगरसभेच्या आवारात काल पौर कार्मिकाक विश्रांती खोली, विश्रांतीगृह, विद्युत तक्रार नोंदणी विभाग तसेच बँकेची शाखा यासारख्या अभिवृद्धी योजनेत कारवार नगरसभा ही एक राज्यातच विशेष अशी नगरसभा म्हणून नावरूपा केला. तसेच कारवार शहर स्वच्छ दवरूक विधान परिषद सदस्य, नगरसभा अध्यक्ष, सदस्य, पौर आयुक्त सगळेजण श्रम घेवच्या बरोबर सार्वजनिकालो सहकार खूप गरजेचो असे त्यांनी म्हणले. आणि नगरसभेन केल्ली अभिवृद्धीची कामां फुडली पिळगेक आदर्श उरूं जाय. शहराच्या स्वच्छतेक सगळेजण एकजुटान आमगेले कारवार सुंदर उरचे म्हूण झाड नाटून वाडोवया. तसेच शहराची पार्किंग समस्या दीस दिसा वाडतेर आसा, ती नवीन रूपरेषा तयार करून ते अनुष्ठानाक हाडसटीर समस्त नागरिकालो सहकार अवश्य जाय. आणि बिणगात एक बाजार सुरू करून थंयच्या लोकांक अनुकूल जावूं जाय म्हणून व्यवस्था केला. सध्या ते कार्यरूपाक येतले. बिणगा घाटीर घराक विद्युत समस्या असून ती पूर्ण करतले. तसेच तेमकां रस्त्याची व्यवस्था करतले अशें ह्या वेळार सांगले. ह्या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष, स्थायी समिती अध्यक्ष, नगरसभा सदस्य, अधिकारी आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. पैशासाठी स्वतःच्या चले विकिली आवय. हळयाळ. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हळयाळ तालुक्यात नवजात जन्मल्ली चली भुरगे पैशासाठी अन्न जातीच्या विकील घटनेची गावात खबर जातरीत हे प्रकरण मिटोवचे प्रकरण असतानाच प्रकरणाचो खुलासो जावन या प्रकरणात भागी आशिल्ल्या 5 जणांक पोलिसांनी ताब्यात घेऊन कानुनी कारवाई करू जाय म्हणून सीडीपीओ डॉक्टर लक्ष्मीदेवी हेमी जिल्हा प्रशासनाक तक्रार दाखल केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करतरेत मेळील माहितीप्रमाणे गवळीवाडा ग्रामाची सावित्री दोंडू डोईपडे ही महिला 10 वर्सां पयलीं आपल्या घोवाक सोडून कुळारा येवन आशिल्ली. अनैतिक संबंधान तेणी 20 एप्रिलाक हळयाळ तालुका आस्पत्रेत चली भुरग्याक जन्म दिलो. 22 एप्रिलाक आस्पत्रेंतल्यान डिस्चार्ज जावन घर वयतना मार्गामध्येच पयलेच ठरयल्या प्रमाणे 25,000 रुपयाक येल्लापूर किरवत्तीच्या रोहत पटेल आणि अब्दुल रहमान पटेल या जोडप्याक ती चली विकली. येल्लापूर किरवत्तीत घर पावतरेत स्थानिक अंगणवाडी कार्यकर्ते या भुरग्याबद्दल चौकशी करया म्हूण गेले तेन्ना ही सविस्तर खबर कळली. दत्तक कागदपत्र नासतना ह्या भुरग्याली नोंदणी कशी करतली या विशयाचेर खबरदारी म्हूण शिशु अभिवृद्धी अधिकारी सीडीपीओ हेमकां ही माहिती कळयली. सीडीपीओ डॉक्टर लक्ष्मीदेवी आणि इतर संबंधित पोलीस अधिकारी घटनास्थळार येऊन विचारणा केल्यानंतर ही माहिती तेमी जिल्हा भुरग्यालय रक्षणा घटकाक माहिती दिली. तेमी येल्लापूर किरवत्तीत येऊन त्या नवजात भुरग्यालय रक्षण केले. बेकायदेशीर आणि अनैतिक प्रकरणांतल्यान जन्मले या शिशु प्रकरणात विकत घेऊ भाग घेयिल्ले बाळंतपणीलो भाव भैयाजान पटकारे आणि अक्सलकट्टा ग्रामाची आशा कार्यकर्ती रोझी लुईस दबाली हेमी सहकार केले म्हूण आणि बेकायदेशीर विकत घेतले म्हूण रोहत पटेल आणि अब्दुल रहमान पटेल हेमचे विरुद्ध योग्य क्रम घेऊ जाय म्हूण सीडीपीओ डॉक्टर लक्ष्मीदेवी हेमी हळयाळ पोलीस ठाण्यार तक्रार दाखल केला. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था केले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचं तळमजलं रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिक कळवणी तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा। ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले। या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले। हेजेन परिसर स्वच्छ उरतलो। सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे। अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।